मॉर्निंग स्टुडंट्स. आज आपण रिव्हिजन व्हिडिओ बनवू. जेवढा आपला सिलेबस झाला त्याला फर्स्ट चॅप्टर होता आपला 12th सायन्सचा मॅथमॅटिकल लॉजिक. मॅथमॅटिकल लॉजिक मध्ये सबसे पहला आपण फर्स्ट टॉपिक आपण घेतला स्टेटमेंट. स्टेटमेंट मीन्स काय होतं? व्हॉट इज मीन बाय स्टेटमेंट? स्टेटमेंट मीन्स काय? त्यासाठी आपण सांगितलं स्टेटमेंट मीन्स S plus V plus O S for subject. and subject मध्ये आपल्याला जनरली ग्रामॅटिकल मध्ये किती सब्जेक्ट आहे? टोटल 8 सब्जेक्ट राहते. आणि 8 सब्जेक्ट मध्ये कोणते कोणते सब्जेक्ट आहे? आय, ही, शी, इट, दे, वी, यू, इट, नेम. ठीक आहे. there are 8 सब्जेक्ट. त्या 8 सब्जेक्ट मध्ये आपल्याला जो इंडिकेट करायचा आहे स्टेटमेंट साठी तो म्हणजे आपल्याला नेम. बिकॉज नावावरून आपण पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीला इंडिकेट करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला जेव्हा पण स्टेटमेंट घ्यायचं आहे स्टेटमेंटसाठी आपण काय घेतलंय? शॉर्टकट वापरतो आपण S plus V plus O. S for subject. and सब्जेक्ट मध्ये किती सब्जेक्ट आहे? आपल्याला 8 सब्जेक्ट आहे आणि त्यापैकी आपल्याला काय घ्यायचं आहे? नेम. नाव. बिकॉज नाव हा असा आहे की जो प्रत्येकाने 100 लोकांमधून आपल्याला एखाद्या काय करू शकतो? आपण इंडिकेट करू शकतो. ठीक आहे. देअरफॉर नेम जसं आपण म्हणू शकतो की साहिल इज अ बॉय. साहिल इज अ बॉय म्हणजे आपल्याला 50 मुलं बसले आहे आणि त्या 50 मुलांपैकी आपण एखादं नाव घेत आहोत साहिल. म्हणजे याच्यात पर्टिक्युलर काय आपण त्या 50 पैकी आउट ऑफ 50 स्टुडंट देयर आर वन स्टुडंट इज इंडिकेट दिस इज द साहिल. ठीक आहे. देअरफॉर दिस इज द इंडिकेशन ऑफ a particular substance, particular subject. So therefore this is the statement. Statement means काय आहे? S plus V plus O. S for subject. Subject किती आपल्याला 8 सब्जेक्ट आहे आणि 8 सब्जेक्ट पैकी आपण काय घेत आहोत? त्याला नाव नेम घेत आहोत. ठीक आहे. त्यामध्ये जसं आपण आपल्याला 2 plus 3 is equal to 5. आता जसं मी ते बसून सांगत होतो तुम्हाला की लिहा 2 plus 3 is equal to 5. ते इंडिकेटली सबस्टन्स माहित आहे की 2 जसं नाव आहे 2 हा नाव आहे 3 हा नाव आहे. म्हणजे आपण पर्टिक्युलर जर मी 2 म्हणतो तुम्ही पण 2 लिहिणार. म्हणजे पर्टिक्युलर इंडिकेशन आहे 2 वर. म्हणजे देअरफॉर दिस इज द स्टेटमेंट. हा झाला आपला स्टेटमेंट. जसं आता व्हॉट इज युअर नेम? व्हॉट इज युअर नेम? आता व्हॉट इज युअर नेम म्हणला तर व्हॉट इज द क्वेश्चन मार्क. तर हा व्हॉट हा माझं नाव आहे का? व्हॉट इंडिकेट करते का कोणासाठी? नाही. हा जनरल आहे. म्हणजे देअरफॉर दिस इज नॉट अ स्टेटमेंट. हा स्टेटमेंट राहणार नाही. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे? स्टेटमेंट म्हणजे नोट करायचं. स्टेटमेंट म्हणजे लक्षात ठेवायचं S plus V plus O. S for subject and subject किती राहणार? 8 आणि त्यापैकी आपल्याला काय करायला पाहिजे? नाव. ते लक्षात ठेवायचं. हा आपला फर्स्ट टॉपिक आपण सांगितला होता की स्टेटमेंट आयडेंटिफाय कसं करायचा. तर स्टेटमेंट या पद्धतीने आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे की आपल्याला स्टेटमेंट मध्ये आपल्याला हमेशा काय करायला पाहिजे? नाव राहायला पाहिजे. जेणेकरून आपण त्या नावाचा यूज करून पर्टिक्युलर व्यक्तीला काय करू शकलो पाहिजे? इंडिकेट करू शकलो पाहिजे. ठीक आहे. हा झाला आपला फर्स्ट टॉपिक. सेकंड टॉपिक होता आपल्याला ट्रुथ व्हॅल्यू. ट्रुथ व्हॅल्यू नंबर 2 आहे आपल्याला ट्रुथ व्हॅल्यू. ट्रुथ व्हॅल्यू there are two truth value. First is a T and second is a F. T means true and F means false. T means the true and F means false. And the T means the value of T is 1 and value of F is 0. Value of 1 is T is 1 and the value of F is 0. And 1 means on. 1 means on and 0 means off. 1 means on and 0 means off. This is the indication. There are two truth value. First is a T, second is a F. This 1 and 0 is also called a binary numbers. 1 and 0 is also called a binary numbers. But in the mathematical logic, 1 and 0 is called a switching value. There are switching value. But in the general mathematics मध्ये जर आपल्याला विचारलं कोणी तर लक्षात ठेवायचं 1 and 0 means हा होते आपल्याला बायनरी नंबर्स. ठीक आहे. पण आपल्याला स्विच इथं मॅथमॅटिकल लॉजिक मध्ये या चॅप्टर मध्ये आपल्याला सांगायचं आहे की 1 and 0 इज अ स्विचिंग व्हॅल्यू and T and F इज अ ट्रुथ व्हॅल्यू. ठीक आहे. तर देन आपल्याला मग देन कंजक्शन आहे. तर कंजक्शन व्हॉट इज मीन बाय कंजक्शन? कंजक्शन मीन्स द नंबर ऑफ 2 सेंटेन्स or number of 2 or more than 2 सेंटेन्स आर जॉइनिंग. जेव्हा 2 आणि 2 पेक्षा जास्त वाक्यात जो शब्द जोडते त्याला आपण म्हणतो कंजक्शन. त्यामध्ये आपल्याला नंबर ऑफ कंजक्शन आहे अँड, ऑर, बट, इम्प्लाइज, डबल इम्प्लाइज, तुमचा इफ अँड देन, इफ अँड ओनली इफ, नायदर नॉर, आयदर हे सर्व क्वेश्चन आहे सब वर्ड्स आहे जो आपल्याला इंडिकेट करायचा आहे. देव सबसे पहला आहे अँड चा ब्रदर आपण यूज करणार आहोत बट. म्हणजे अँड साठी जो आपण सिंबल यूज करू तोच कोणासाठी यूज करणार आपण बट आणि त्याचे सिंबल आहे आपल्याला उलटा वे.
दिस इज द अँड. सेकंड आहे आपल्याकडे ऑर. ऑर साठी आपण जो ब्रदर वापरणार तो आहे आपल्याकडे आयदर ऑर अँड नायदर नॉर. Either or and neither nor. Either or is a positive and neither nor is a negative, because the either or is the sentence is when the either or is present in a sentence, then this sentence is a positive sentence, and neither nor is present in a sentence, this sentence is a negative sentence. So therefore लक्षात ठेवा r चा कॅटेगरी मध्ये आपण काय यूज करणार आहोत आपण either or and neither nor. either or is a positive, neither nor is a negative. ठीक आहे. and then symbol आपल्याला v. त्या सिंबल आपण यूज करणार आहोत v. then next आहे आपल्याकडे if then. थर्ड कंजक्शन आहे आपल्याकडे if then, and the if then चे सिंबल आहे वन साइड एरो. if then चे सिंबल काय आपल्याकडे वन साइड एरो. and next आहे आपल्याकडे if and only if. if and only if. if and only if चा सिंबल आहे आपल्याकडे टू साइड एरो. बिकॉज जनरली आपण जर असा विचार केला की इफ देन, या इफ देन मध्ये इफ एकच सिंगल आहे म्हणून आपण वन साइड देत आहोत, आणि आपला इफ अँड ओनली इफ मध्ये इफ किती वेळा आहे, दोन वेळा आहे म्हणून आपण टू साइड देत आहोत. ठीक आहे. आपण म्हणतो इम्प्लाइज आणि हा झाला डबल इम्प्लाइज. ठीक आहे. दिस द इम्प्लाय अँड दिस द डबल इम्प्लाइज. तर आपण याच्यामध्ये चार सिंबल यूज करणार आहोत. चार सिंबल म्हणजे उलटा वी, वन साइड एरो, टू साइड एरो. ठीक आहे. म्हणजे चार कंडिशन आपण यूज करणार आहोत अँड, ऑर, if then and if and only if. तर त्या सिंबॉलिक ट्रूथ टेबल भी आपल्याकडे दिला आहे. जसं आपल्याकडे दोन स्टेटमेंट आहे, दोन स्टेटमेंट आहे, जसं कोणताही दोन स्टेटमेंट राहू शकते. त्यामध्ये आपण पहिले इंडिकेट करू दिस इज p and this is q. there are two statements are present and these two statements are joining and. ते दोन स्टेटमेंट कशाने जोडले आपल्याला and. तर दे if the two statement are present, so there are four conditions. त्यासाठी आपण फॉर्म्युला यूज केला आहे टू द पॉवर n. टू द पॉवर n मीन्स नंबर ऑफ स्टेटमेंट. हा 10 क्लास मध्ये आपण ऑलरेडी सांगितलं when the probability chapter is stretched the to the power n, तिथे आपण काय होत होता n is means the number of coins, आणि इथे आता होणार आहे आपला नंबर ऑफ स्टेटमेंट. आता नंबर ऑफ स्टेटमेंट किती आपल्याकडे दोन, मग टू द पॉवर 2, टू द पॉवर 2 म्हणजे किती होतं 4, 2 स्क्वेअर 4. ठीक आहे. तर सेम त्यानंतर 4 से इक्वली पार्ट करू आपण. तर हा t नंतर काय आपला f याचा अगेन हाफ करायचा, तर t f t f. ठीक आहे. देन p and q मध्ये काय होतं, and मध्ये आपण काय करतो, and चे सिंबॉलिक फॉर्म प्रेझेंट असेल आपल्याकडे, and जर आपल्याला कंजक्शन प्रेझेंट आहे तर and मध्ये लक्षात ठेवा t t t. and मध्ये काय होणार t t t. तर चेक करा and मध्ये t t आहे, हा फर्स्ट t t आहे म्हणजे हा झाला t. इथे t t दिसतंय का नाही, मग बाकी सर्व घ्यायचं आहे f. म्हणजे याचा दॅट मीन्स and मध्ये काय होणार, and मध्ये होणार t t जर असेल तर आपल्याला काय डायरेक्ट t घ्यायचा आहे, बाकी सर्व काय घ्यायचं आपल्याला f घ्यायचा आहे. और दिस इज द and सिंबल, and ट्रूथ टेबल. नंतर और आहे आपल्याकडे, और चा दिस इज द v. again there are two statements are present and these two statements are joining with the help of or. ठीक है. जर दोन स्टेटमेंट आहे तर कंडिशन किती राहते आपल्याकडे चार. त्याच्यामुळे फॉर्म्युला वापरला टू द पॉवर n, and n मीन्स काय होते नंबर ऑफ स्टेटमेंट्स. तर देयरफॉर फोर कंडिशन आहे, फोर से इक्वली पार्ट करू आपण. तर आपण घेऊ आपला t नंतर काय आहे f. इथे काय घेऊ आपण t f नंतर t f. देन or. आता जसं and मध्ये काय होतं आपला, and मध्ये होतं t t t. आता हा उलटा v होता, आता हा v झाला म्हणजे उलट करू आपण. इथे t t t होता, इथे उलट काय करू आता f f f. म्हणजे इथे काय होणार आपला f f f. बाकी f f आहे का नाही राहणार, तर हा डायरेक्ट काय घ्यायचा मग t. म्हणजे and मध्ये काय आला आपला, and मध्ये t t t, और मध्ये f f f. ठीक आहे. देन नेक्स्ट फोर्थ कंडिशन आहे, थर्ड कंडिशन आपल्याकडे if then that symbol आपल्याकडे one sided. again two statements are present and these two statements are joining the if then two statement, how many condition, four condition, which t t next f f again as a half करू आपण. तर काय आपला t f t f. ठीक आहे. then that implies the one side arrow, and one side arrow मध्ये आपण काय करणार t f. वन साइड एरो मध्ये काय करणार, फर्स्ट स्टेटमेंट इज t and सेकंड स्टेटमेंट काय आला पाहिजे f. तर t f f.
टी एफ, जर फर्स्ट स्टेटमेंट टी आहे, सेकंड स्टेटमेंट एफ असेल तर आपण डायरेक्ट काय करायचं एफ, but टी एफ एफ and बाकी सर्व टी घ्यायचं. इन इम्प्लाइज मध्ये टी एफ जर असेल तर टी एफ एफ घेऊ, बाकी सर्व टी घ्यायचा. and double implies त्याला आपण शॉर्टकट देतो आय डबल एफ, that is double implies. त्या सिम्बॉल आहे आपल्याला टू साइड एरो. अगेन टू स्टेटमेंट्स आर प्रेझेंट, P and Q, and these two statements are joining the if and only if. Then two statement, how many condition? 4 condition, and 4 say how many part? 2 equal part. Therefore T T, then F F, then Q Q चा काय राहणार? Again equally part, half equally part. Then T F T F, then two double implies two side arrow. त्याच्याचा one side arrow मध्ये काय होतं? T F. वन साइड एरो मध्ये आपण काय करतो टी एफ एफ. आता टू साइड मध्ये इंटरचेंज भी करू शकतो, पण टी एफ चा इंटरचेंज काय होणार एफ टी. दॅट मीन्स टी एफ एफ, देन एफ टी एफ, टी एफ एफ and एफ टी काय होणार एफ, बाकी सर्व काय राहणार टी, बाकी सर्व टी. दिस टी एफ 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 टी एफ, बाकी सर्व राहणार आपला टी. तर हा आपला 4 ट्रूथ टेबल आहे. त्या 4 ट्रूथ टेबलचा यूज करून आपल्याला अगेन नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व करायचा आहे. दिस इज द 3 बेसिक 5 पॉइंट्स इन अ मैथमेटिकल लॉजिक. फर्स्ट स्टेटमेंट. स्टेटमेंट मीन्स काय सांगितलं आपण? स्टेटमेंट मीन्स is a s plus v plus o, s for subject, and subject, how many subjects are present in a grammar? There are 8 subjects are present in a grammar. Then in 8 out of 8 subject there are one subject is used. This is the name. When the name, because a particular name is indicate a particular person. ठीक है? Therefore one name is used in a statement. Then there are two truth values. This is the t and f. T means true, f means false. The value of t is 1, value of f is 0. That 1 means on, f means 0. ठीक है? Then 1 means on, 0 means off, and this 1 and 0 is called binary numbers, but in a mathematical logic is called switching value. Then there are 4 conjunctions are present. Their conjunction means the number of sentence are joining. A word is used to joining number of sentence. में दोन किंवा दोन पेक्षा जास्त वाक्य आहे, सेंटेन्स आहे, त्याला जो जोडत आहे, जॉइन जो करते त्या शब्दाला आपण म्हणणार आहोत conjunction. ठीक है? The first conjunction is and, the brother of and is but, and but is the x symbol is equal to, and therefore this is the symbol of ulta v. ठीक है? Then or is, there are two brothers, either or and neither nor. Either or is positive, neither nor is negative. Then if, then test symbol is one side arrow, and if and only if, this is the if and only if, the two side arrow. Then test symbol आपण truth table solve केला. In and truth table t, in or truth table f, in if then truth table t of f, and in if and only if truth table t f t f. ठीक है? हे इथं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जे आपण लक्षात ठेवलं and मध्ये t होते तर बाकी सर्व f लिहायचा. और मध्ये आपण मला f होते बाकी सर्व t लिहायचा. इम्प्लाय मध्ये आपण मला t f होते बाकी सर्व t लिहायचा. and डबल इम्प्लाय मध्ये आपण सांगितलं t f t f बाकी सर्व t होणार. या पद्धतीने लक्षात ठेवायचं बेसिस ऑफ मॅथेमॅटिकल लॉजिक. ठीक है? and नंतर नेक्स्ट आपण घेतला आहे द सिम्बॉल. राइट डाउन द सिम्बॉलिक फॉर्म. सिम्बॉलिक फॉर्म म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे आपल्याकडे दिला आहे सेंटेन्स दिला राहणार, त्याला आपल्याला कन्वर्ट करायचं आहे सिम्बॉलिक फॉर्म मध्ये. तर सिम्बॉलिक फॉर्म मध्ये आपण काय करणार आहोत, सबसे पहिला जसे एग्जांपल तुमच्याकडे सेंटेन्स आहे आपल्याकडे सपोज स्वाती is a girl and she is brave. ठीक है? स्वाति is a girl and she is a brave, and there are two sentences are present. First is Swati is a girl and second is she is a brave. आता प्रश्न आला का sentence is present but this is the statement or not. The first sentence is Swati is a girl. तर स्वाती म्हणजे पर्टिक्युलर गर्ल्स पैकी आपल्याला नाव कोणाला सांगितलंय तर स्वाती म्हणजे आपल्याला इंडिकेशन दिला आहे कहा काय आपण बोलत कोणाबद्दल स्वाती बद्दल बोलत आहोत. म्हणजे आता हा आपल्याला स्टेटमेंट. दुसरा सेकंड सेंटेन्स इज द फर्स्ट सेंटेन्स. This is the second sentence है. Second sentence है she is a brave. She is a brave, but she is a brave. She
दिस इज द सेंटेन्स, हा नाव आहे का आपल्याला सब्जेक्ट नाही, बट दिस सी इज इंडिकेट which person? Swati. Because the sentence is a continuous sentence and the Swati is a girl and she is a brave. म्हणजे याचा अर्थ हा जो she वापरलाय हा कोणासाठी वापरलाय? स्वातीसाठीच वापरलाय. म्हणजे आपण म्हणू शकतो दिस इज द स्टेटमेंट. बट ॲज अगेन एक पूर्ण ब्लँक आहे आणि त्यामध्ये आपण जर लिहिलं असणार तर she is a brave, she is a brave, मग हा स्टेटमेंट राहणार आहे का? नाही, हा स्टेटमेंट राहणार नाही. इट इज नॉट अ स्टेटमेंट बिकॉज इट इज अ ओपन सेंटेन्स. ओपन सेंटेन्स यासाठी बिकॉज शी म्हणजे 50 मुली बसली आहे, तर मी इथून बोलत आहो तर शी इज अ ब्रेव, तर सर्व 50 मुली कन्फ्युज होणार की हे सर बोलत कोणाबद्दल आहे. 50 मुली बसलो आहोत, हे शी इज अ ब्रेव म्हणलं तर कोणाला म्हणला? म्हणजे दिस इज द ओपन, म्हणजे याचा अर्थ हा शी इज अ ब्रेव जर मी सेंटेन्स म्हणला 50 मुली समोर, हा सेंटेन्स हा सर्वांसाठी ओपन राहणार, तर सर्व जर समजणार की माझ्यासाठी आहे, तिच्यासाठी आहे, याच्यासाठी आहे, सर्वांसाठी ओपन. तर हा लक्षात ठेवा, ओपन सेंटेन्स इज नॉट अ स्टेटमेंट. तर therefore what this she is a brave is a continuous sentence. The second sentence is depend upon a first sentence. Therefore this is the first is the statement, also second is also statement. तसे सबसे पहिले आपण स्टार्ट करू, तर आपण घेणार आहोत लेट. फर्स्ट सेंटेन्स कोणता आपल्याला? स्वाती इज अ गर्ल, तर आपण घेऊ पी. पी इज अ स्वाती इज अ गर्ल. Swati is a girl. Second sentence घेऊ आपण Q. Q का? She is a brave. But she is what? She means which? She means a Swati. तर आपण इथे लिहू शकतो Swati is a brave. Because this she is used for Swati. ठीक है? दोन सेंटेन्स आहेत, दोन स्टेटमेंट आपण यूज केला. P and Q. The P is the first sentence, Q is the second sentence. आता याच्यामध्ये एक प्रश्न आला की दोन जे सेंटेन्स दिले आहेत ते सेंटेन्स पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे? चेक करा. तर स्वाती इज अ गर्ल इज द पॉझिटिव्ह सेंटेन्स, शी इज अ ब्रेव इज द पॉझिटिव्ह सेंटेन्स, द फॉर्म P in Q is used. ठीक है? देन द सिंबॉलिक फॉर्म, इथे मग सेंटेन्स लिहिलं आपण द symbolic form is. What is the symbolic form? The first sentence is Swati is a girl, and Swati is a girl means what is P. Then the first which conjunction is used? And चे symbol क्या आपल्याकडे? उलटा वे. This is the ulta way. Then second sentence क्या? She is a brave, and she is a brave means she is used for Swati. Swati is a brave, and that means Q. This is the symbolic form, P and Q. ठीक आहे? हा होगा आपला सिंबॉलिक फॉर्म. सपोज इथे या क्वेश्चन असं असता की स्वाती इज अ गर्ल and she is not a brave. स्वाती ही मुलगी आहे आणि ती ब्रेव नाही, ती मजबूत नाही, आपल्याला ते ताकदवर नाही. ठीक आहे? स्वाती इज अ गर्ल and she is not a brave. So therefore first is a this the Swati is a girl, the first sentence, and second sentence is she is not a brave, and this she is used for Swati. So therefore आपण the symbolic form जेव्हा घेऊ तर P काय आपल्याकडे? स्वाती is a girl and second काय? Q. But Q, this the second sentence is she is not a brave, and she is not a brave, she is not a brave is a negative sentence, and negative sentence is always depend upon a positive sentence. म्हणजे निगेटिव्ह सेंटेन्स हा नॉट आहे, म्हणून निगेटिव्ह सेंटेन्स आणि निगेटिव्ह सेंटेन्स ऑलवेज डिपेंड ऑन पॉझिटिव्ह सेंटेन्स. म्हणजे शी इज नॉट अ ब्रेव च्या जागी आणि पॉझिटिव्ह सेंटेन्स का होणार? नॉट काढून घ्यायचा, म्हणजे काय होणार? शी इज अ ब्रेव. म्हणजे आपण क्यू घेऊ she, and she is used for Swati. The Swati is brave. बट आपल्याला स्वाती इज अ ब्रेव पाहिजे का? नाही, आपल्याला पाहिजे स्वाती इज नॉट अ ब्रेव. तर आपण घेणार आहोत निगेशन क्यू. दिस इज द निगेशन क्यू. निगेशन क्यू, तर निगेशन क्यू का राहणार मग आपल्याला? स्वाती इज नॉट अ ब्रेव. स्वाती ब्रेव नाही आहे. मग द सिंबॉलिक फॉर्म is, so what is the first sentence is P and conjunction कोणता आपल्याकडे? and म्हणजे उलटा वे, and she is not a brave म्हणजे she is not a brave कोणता आला? P Q आहे ना? Q is a Swati is a brave. आपल्याला she is not a brave पाहिजे म्हणजे therefore negation Q. सिंबॉलिक फॉर्म करायला आपल्याला P and negation Q. या पद्धतीने लक्षात ठेवा, हा आहे आपल्याला सिंबॉलिक फॉर्म. लक्षात या पद्धतीने लक्षात ठेवा, या पद्धतीने आपण त्याला सॉल्व्ह करणार. हा this is the symbolic form of the given sentence.
ठीक, म्हणजे कंजक्शन जो दिलेला आहे त्या कंजक्शनचा यूज करून तुम्हाला सॉल्व करायचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे आपल्याकडे ड्युअलिटी. ड्युअलिटी, व्हॉट इज द ड्युअलिटी? ड्युअलिटी मीन्स फर्स्ट जर आपल्याकडे जसं मोबाईल मध्ये डबल सिम राहते, डबल सिम मध्ये फर्स्ट सिम मध्ये जर आपल्याकडे बॅलन्स नाही, आपण सेकंड सिमचा यूज करतो. सेकंड सिम मध्ये बॅलन्स नाही, फर्स्ट सिमचा यूज करतो. इथे मी तेच आहे. ड्युअलिटी मध्ये आपण काय करणार? ड्युअलिटी मध्ये काही चेंज करणार आहोत आपण. ड्युअलिटी मध्ये चेंज म्हणजे जसा जर क्वेश्चन मध्ये अँड असेल तुम्हाला याच्या रिप्लेस मध्ये करायचं आहे, याच्या रिप्लेस मध्ये लिहायचं आहे तुम्हाला ऑर. जर तुमच्याकडे ऑर असेल त्याच्या रिप्लेस मध्ये लिहायचं आहे अँड. जर तुमच्याकडे टी असेल त्याच्या रिप्लेस मध्ये लिहायचं आहे आपल्याला एफ. जर तुमच्याकडे एफ असेल त्या रिप्लेस मध्ये आपल्याला लिहायचं आहे टी. ठीक आहे, म्हणजे अँड चा ऑर चा अँड, टी चा एफ, एफ चा टी. अँड अगेन स्मॉल टी जर असेल त्याला रिप्लेस करायचं आहे स्मॉल सी, आणि स्मॉल सी जर असेल त्याला रिप्लेस करायचं आहे स्मॉल टी. ठीक आहे, हे छोटेसे चेंजेस आहे इन ड्युअलिटी मध्ये. ड्युअलिटी चेंज टू अँड टू ऑर टू अँड, टी टू एफ, एफ टू टी, स्मॉल टी टू स्मॉल सी टू स्मॉल टी. ठीक आहे, दिस द smallest changes in a duality. 2 marks question asked in a board exam, and therefore small limit. जर हा symbolic form आहे, जर words मध्ये असेल or असेल तर symbolic form मध्ये लिहा and. or जर तुमच्याकडे word दिला असेल तुम्हाला लिहायचं आहे and. जर तुमच्याकडे and दिला असेल तुम्हाला लिहायचं आहे or. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. जर तुमच्याकडे t दिला असेल तुम्हाला लिहायचं आहे f. तर हे लक्षात ठेवा, हा आपल्याला ड्युअलिटी आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे टोटोलॉजी, कॉन्ट्राडिक्शन अँड कंटिन्जन्सी. टोटोलॉजी, कॉन्ट्राडिक्शन अँड कंटिन्जन्सी मध्ये आपण काय करतो? इन अ टोटोलॉजी, in the truth table, all in the truth table, last column values of last column, values of truth values of last column, in the all truth values are same. म्हणजे all truth values are t. same म्हणजे t. जर t जर असेल in the last column all truth values are t, then it is a tautology. In the last column all truth values are f, this is a contradiction. In the last column all truth values are t and f, this is the contingency. ठीक आहे, म्हणजे आपण सर्वात पहिले ट्रूथ टेबल बनवणार आहोत. ट्रूथ टेबल बनवल्यानंतर जर आपल्याकडे लास्ट कॉलम जो राहणार आहे त्या लास्ट कॉलम मध्ये जर आपल्याकडे पूर्ण व्हॅल्यू t जर असेल तर आपण त्याला म्हणणार आहोत इट इज अ टोटोलॉजी. ठीक आहे, जर लास्ट कॉलम मध्ये आपल्या पूर्ण व्हॅल्यूज f असेल तर आपण त्याला म्हणणार आहोत कॉन्ट्राडिक्शन. आणि लास्ट व्हॅल्यूज मध्ये लास्ट कॉलम मध्ये आपल्या व्हॅल्यूज t आणि f म्हणजे दोन्ही आहे, t पण प्रेझेंट आहे आणि f पण प्रेझेंट आहे, तेव्हा आपण म्हणणार आहोत कंटिन्जन्सी. ठीक आहे, जसं एक्झाम्पल तुमच्याकडे p and q or p or q हा आपला क्वेश्चन आहे. ठीक है, तो सबसे पहले आपण आयडेंटिफाय करू की आपल्या क्वेश्चन मध्ये हाऊ मेनी स्टेटमेंट्स आर प्रेझेंट. तर किती स्टेटमेंट आहे आपल्या पास? दोन स्टेटमेंट आहे p आणि q. थोडा चेंज करून टाकू, इथे निगेशन करून घेऊ. दोन स्टेटमेंट आहे तर कोणते कोणते p आणि q आहे. निगेशन p पण आपण निगेशन is a negative and negative is always depend upon a positive. and there are two statements are present, first is a p, second is a q. ठीक है, first is a p, second is a q. and how many statements are present? There are two statements are present. The first statement is p, second statement is q. Then how many conditions are? There are four conditions, therefore t, t, f, f. Then as a t, f, t, f. Now first चेक करायचं आहे निगेशन. आपल्याला चेक करा निगेशन याच्यामध्ये कोणतं प्रेझेंट? निगेशन p. तर निगेटिव्ह इज ऑलवेज डिपेंड अपॉन अ पॉझिटिव्ह. तर निगेशन p डिपेंड अपॉन अ p. मग निगेशन p डिपेंड अपॉन p, therefore t t f f आहे. म्हणजे हा काम आपल्याला f f t t f f t t. मग therefore फर्स्ट ब्रॅकेट p and q. तर p and q इन and मध्ये काय होते आपल्याला? and मध्ये आपण सांगितलं काय होते? t t t. तर चेक करा i का फर्स्ट इज अ t t, तो therefore t, बाकी सर्व कारणा f. सेकंड ब्रॅकेट चेक करा काय आहे? सेकंड ब्रॅकेट निगेशन p और q. निगेशन p और q कुठे दिसतं? निगेशन p इज थर्ड कॉलम, q इज सेकंड कॉलम. बदलत काय आपल्याकडे और मध्ये काय होते आपल्याला? f f f. तर चेक करा आहे का आपल्याकडे फर्स्ट f f आहे का? तर आपल्याला हा f, बाकी सर्व कारणा t. Then these two brackets are joining in or. Either you are last p and q or negation p or q. तर चेक करा आपल्याला कोणत्या कॉलम मध्ये चेक करायला लागेल आपल्याला? फोर्थ अँड फिफ्थ. कशाला जोडलाय? और. आणि और मध्ये काय होते? f f f. चेक करा फर्स्ट आहे का? नाही. सेकंड आहे, सेकंड आहे f. थर्ड आहे का? नाही. फोर्थ आहे का? नाही. म्हणजे बाकी कारण t.
ठीक आहे. मग आता चेक करा इन द लास्ट कॉलम, हा लास्ट कॉलम आहे, या लास्ट कॉलम मध्ये कोण आहे, टी आहे, एफ आहे, टी आहे, टी आहे. मग हा टोटल टी आहे का, नाही. टोटल एफ आहे का, नाही. टोटल टी आणि एफ आहे, तर दिस इज द कंटिजेन्सी, याला आपण काय म्हणणार, कंटिजेन्सी. याच लास्ट कॉलम मध्ये जर आपल्याला पूर्ण टी टी असेल तर हा गायला आपल्याला टोटलॉजी. याच लास्ट कॉलम मध्ये जर पूर्ण एफ एफ असेल तर हा गायला आपल्याला कॉन्ट्रडिक्शन. ठीक आहे, लक्षात ठेवा इन द लास्ट कॉलम all two values are t, therefore there is a some tautology. All the values are f, is the contradiction. All the values are t and f, this is the contingency. तर हा आहे आपल्याला मॅथेमॅटिकल लॉजिकलचा हाफ रिव्हिजन पोर्शन जो तुम्हाला रिवाइज करण्यात